नमस्कार मित्रांनो, मागच्या सीनवरनं कळलंच असेल की मी कुठं आलो आहे. त्या दिवशी मी हा रात्री व्हिडिओ टाकला होता, पण त्यात नीट दिसत नव्हतं. ही आमच्या मामाच्या गावचं एक प्रसिद्ध मंदिर आहे. मंदिर आहे पीराचं. संतच असतं जे मुस्लिमांच्या समाजामध्ये संत म्हणजे एक फकीर असतात. त्यांनी इथं एक समाधी घेतली. सुंदर एरिया बघा, सगळी झाडं बिडं आहेत. इथं आहे ना, यात्रेत पाय ठेवायला जागा नसते ह्या एरियात, कारण मी यात्रेत आलो आहे. बोकडं बिकडं कापतात लोक. तर चला तुम्हाला मस्त दर्शन घडवूया. इकडे चप्पल वगैरे सोडायची, पहिलं काही नव्हतं, इथं माती होती. आता मस्त स्टड वगैरे लावून घेतलं. मस्त दर्गा आहे बघा, तुम्हाला दर्शन घडवतो. बरीच मराठी लोक इथे येतात. नवसाला पावणार आहे पीर आमच्या मामांच्या गावी, म्हणजे मांजरी तिथे. तसं माझ्या आईचं गाव. आमची एकत्रच पिढीमध्ये सगळे लग्न झाल्यामुळं तर मित्रांनो दर्शन घ्या. एकदम सुंदर गर्दी नाही काय.